Hello everyone, welcome to Margee. Yesterday we have started with our lecture series of economic survey. Today is the second lecture in this series. We will briefly go through what we have seen yesterday before moving towards our second chapter of economic survey. काल आपण पहिला चॅप्टर पाहिला होता इकॉनॉमिक सर्वेचा. आज आपण दुसरा चॅप्टर बघण्याच्या आधी काल आपण काय बघितलं त्याचा एक ब्रीफ ओव्हरव्ह्यू घेऊया. We have seen yesterday what is economic survey all about. We have seen what is economic survey all about. In short or in concise manner, it is annual report card of the economy. आणि आपण बघितलं होतं की ते एक डिस्क्रिप्टिव्ह असू शकतं किंवा अनालिटिकल असू शकतं. ज्यावेळेला सर्वे सुरू झाला होता त्यावेळेला ते डिस्क्रिप्टिव्ह टाईपचं अधिक होतं. देन इन रिसेंट पास्ट इट इज मोर ऑफ अनालिटिकल, थीम वाईज जास्त बोललं जातं सर्वेमध्ये. देन सेकंड क्वेश्चन दॅट वी हॅव सीन, हू प्रिपेअर्स द सर्वे. आपण असं म्हटलं होतं की प्रिलिमच्या दृष्टीने हे महत्वाचं ठरेल. द इकॉनॉमिक डिव्हिजन्स ऑफ डिपार्टमेंट ऑफ इकॉनॉमिक अफेअर्स अंडर फायनान्स मिनिस्ट्री हे प्रिपेअर करतं. इकॉनॉमिक डिव्हिजन आहे फायनान्स मिनिस्ट्री अंडर, ते प्रिपेअर करतं अंडर द ओव्हरऑल गायडन्स ऑफ चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर. पण आपण हे सुद्धा पाहिलं होतं की यावर्षी चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर हे पद हे वॅकंट असल्यामुळे यावेळेला प्रिन्सिपल इकॉनॉमिक ऍडवायझरनी ते ऑथर केलेलं आहे. देन वी हॅव सीन ब्रीफ हिस्ट्री ऑफ इकॉनॉमिक सर्वे, म्हणजे त्याचं इव्हॉल्युशन कसं झालं हे आपण बघितलं आणि बघितलं की ते प्रिलिमसाठी थोडंफार महत्वाचं ठरतं. सर्वे वॉज फर्स्ट पब्लिश इन 1950 and 51. पण मगाशी जसं म्हटलं तसं प्रायमरली डिस्क्रिप्टिव्ह होतं सुरुवातीच्या स्टेजला, शॉर्ट डॉक्युमेंट होता. त्यानंतर त्याची साईज वाढत गेली. इकॉनॉमिक सर्वे ऑफ 1991 and 1992 was the first survey that was brought out in a 2 volumes. इकॉनॉमिक सर्वे 1991-92 असा पहिला सर्वे होता जो 2 व्हॉल्यूम मध्ये लॉन्च करण्यात आला होता. फ्रॉम 2007-8 and 2008-9 onwards, especially in context of global financial crisis, more theme-based chapters, more analytical chapters were added. This year's survey reverts back to the 1 volume pattern. म्हणजे आधी जे 2 व्हॉल्यूमचं पॅटर्न चालू झालं होतं 1991-92 ला, सर्वेनी पुन्हा 1 व्हॉल्यूमच्या पॅटर्नकडे शिफ्ट केलेलं दिसतो. त्यामुळे यावर्षी एक व्हॉल्यूम आणि दुसरं स्टॅटिस्टिकल अपेंडिक्सचं दुसरं एक सेक्शन असे एक सेपरेट चॅप्टर वाईज असं आहे. असं का केलं तर काय होत होतं की 2 व्हॉल्यूम पकडून जवळपास ते 900 पेज पर्यंत जात होतं. तर सर्वेचं असं म्हणणं आहे की ते खूप जास्त इम्प्रॅक्टिकल ठरत होतं आणि तितकं रिलेव्हंट ठरत नव्हतं, त्यामुळे त्यांनी 1 व्हॉल्यूम कडे वळले. देन वी हॅव सीन द फर्स्ट चॅप्टर, स्टेट ऑफ इकॉनॉमी. स्टेट ऑफ इकॉनॉमी नावाचा फर्स्ट चॅप्टर आपण बघितला. त्या चॅप्टरच्या नावातच आहे की इकॉनॉमीची प्रेझेंट कंटेक्स्ट कंडिशन काय आहे याचं एक अनालिसिस त्याने सेक्टर वाईज दिलेलं आहे. प्रायमरी ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये काय चाललेलं आहे, सर्व्हिस सेक्टरमध्ये काय चाललेलं आहे, इंडस्ट्री सेक्टरमध्ये काय चाललेलं आहे. वी हॅव सीन दॅट to understand this first chapter well, you must understand some basic concepts of economy. Like we have seen the concept of gross value added, then concept like final goods, intermediate goods, consumer durables, liquidity trap. हे असं म्हटलं होतं की ह्या सर्व सर्वेचा अनालिसिस करताना किंवा त्याचा सेन्स येण्यासाठी एक कन्सेप्ट सगळ्यात जास्त महत्वाची ठरते, ती म्हणजे लिक्विडिटी ट्रॅप. दिस सर्वे वॉज रिटन इन द बॅकड्रॉप ऑफ कोविड-19 पॅन्डेमिक. जे लास्ट इयर आणि ह्या वर्षीचा सर्वे असे 2 सर्वे आहेत की जे कोविड-19 पॅन्डेमिकच्या बॅकड्रॉप मध्ये लिहिले गेलेले आहेत. सो इन दिस कोविड-19 पॅन्डेमिक वी हॅव फेस्ड दिस सिच्युएशन ऑफ लिक्विडिटी ट्रॅप. व्हॉट इज दिस लिक्विडिटी ट्रॅप इज ऑल अबाउट? मीन्स कन्सिडर नॉर्मल कंडिशन. नॉर्मल कंडिशन मध्ये काय होतं, समजा मार्केट मधले इंटरेस्ट रेट लो आहेत, मार्केट मधले इंटरेस्ट रेट लो आहेत. अशा लो इंटरेस्ट रेटच्या कंडिशन मध्ये काय होईल की जे इन्व्हेस्टर आहेत ते जास्त लोन घेऊन इन्व्हेस्ट करण्याला प्रेफरन्स देतील, बरोबर. पण
लिक्विडिटी ट्रॅपच्या कंडिशन मध्ये काय होतं, इंटरेस्ट रेट लो असताना पण लोक सेव्ह करण्याला प्रेफरन्स देतात रॅदर दॅन इन्व्हेस्ट. ती इंटरेस्ट रेट इज लो, स्टील पीपल प्रिफर टू सेव्ह रॅदर दॅन इन्व्हेस्ट. आता त्या सेव्हिंग मधून त्यांना फार काही मिळणार नाही कारण इंटरेस्ट रेट लो आहेत, तरी सुद्धा ते सेव्ह करतात कारण अनसर्टन कंडिशन असते, त्यांच्या कॅपिटल वरती किती आउटपुट मिळेल याविषयी अनसर्टनिटी असते, ज्याला आपण इकॉनॉमिकच्या परिभाषेत असं म्हटलं होतं, मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी ऑफ कॅपिटल इज लो, दॅट्स वाय द कंडिशन इज ऑफ लिक्विडिटी ट्रॅप, अँड बिकॉज ऑफ दिस लिक्विडिटी ट्रॅप मॉनिटरी पॉलिसी बिकम इनइफेक्टिव्ह. म्हणजे आरबीआयने जर पॉलिसी रेट कमी केले तर इन्व्हेस्टमेंट होण्यापेक्षा, लिक्विडिटी वाढण्यापेक्षा काय करतील लोक, तरी सुद्धा सेव्हच करतील. अँड इफ आरबीआय इन्क्रीज द इंटरेस्ट रेट तरी सुद्धा लिक्विडिटी क्रंची सिच्युएशन अजून गंभीर होऊ शकते, त्यामुळे मॉनिटरी पॉलिसीच्या पातळीवरती डिफिकल्टी निर्माण होते. दिस वी हॅव सीन इन द कंटेक्स्ट ऑफ लिक्विडिटी ट्रॅप, अँड बिकॉज ऑफ दिस फिस्कल पॉलिसी, राजकोषीय धोरण जे शासनाचं आहे ते जास्त महत्वाचं ठरतं. दॅट्स वाय गव्हर्नमेंट प्ले अ की रोल इन सच कंडिशन ऑफ लिक्विडिटी ट्रॅप. Then we have seen that first statement or first view expressed by economic survey in the first chapter was economy recovers past pre-pandemic level. It is saying that we have already recovered past pre-pandemic level. म्हणजे आपला ग्रोथ रेट जो प्री पॅन्डेमिक लेवलला होता ती लेवल आपण गाठलेली असून त्याच्या वरती जायला सुरुवात झालेली आहे. दॅट्स वाय इट एस्टिमेट्स दॅट GDP will record an expansion of 9.2% in 2011 and 22. For that, we have seen this graph of GDP and GBA. See, clearly it is showing the V-shaped recovery, and government is again and again reiterating that we are experiencing what is known as V-shaped recovery. This curve of recovery is known as V-shaped recovery. We have also seen that there is a difference of opinion among economists on this view of government and economic survey. Majority of the thinkers or economists are saying that we are experiencing K-shaped recovery due to structural inequalities in Indian society. So, civil servant aspirant should be thorough in conceptual understanding of various types of economic recovery. That is, there is a V-shaped recovery, there is U-shaped recovery, then W-shaped, L-shaped recovery. Such type of recovery is there. Then we have seen some sectoral trends, and that we have talked about agriculture being least affected due to COVID-19. See, agriculture is essential service आणि आपल्या फूडच्या रिक्वायरमेंटमुळे ही सर्व्हिस कंटिन्यू ठेवणं अपरिहार्य होतं. अशा कंटेक्स्टमध्ये ऍग्रिकल्चर वॉज लिस्ट अफेक्टेड. की द ग्रोथ रेट ऑफ ऍग्रिकल्चर इट वॉज 4.3% in the first year of pandemic, and it was 3.6% last year. It is estimated that it will grow at 3.9%. हा जरी रिलेटिव्हली लेस इम्पॅक्टेड असला तरी आपलं टार्गेट काय आहे ऍग्रिकल्चर ग्रोथ रेटचं, याच्या कंटेक्स्ट मध्ये आपण जर हे इव्हॅल्युएट केलं तर लक्षात येतं की अजूनही खूप स्कोप आहे इम्प्रुव्हमेंटसाठी. वी हॅव टॉक दॅट कमिटी इस्टॅब्लिश बाय गव्हर्नमेंट, दॅट इज अशोक दलवाई कमिटी फॉर डबलिंग फार्मर्स इन्कम, टॉक्ड अबाउट हॅव्हिंग डबल डिजिट ग्रोथ, म्हणजे ऍटलीस्ट 10% ग्रोथ जर ऍग्रिकल्चर मध्ये झाली तरच ते फिजिबल राहील टार्गेट डबलिंग फार्मर इन्कमचं. ह्या कंटेक्स्ट मध्ये, ह्या कंपॅरिझन मध्ये कम्पेअर करता दिस ग्रोथ रेट इज बिलो our objectives of the government. 18.8% GVA is of agriculture sector. We have seen that GVA is for sectors, very economic sectors where GDP is for nation. म्हणजे तिन्ही सेक्टरचा GVA कंबाईन केल्यानंतर आपल्याला GDP मिळतो. आपण हे पण बघितलं होतं की 2015 नंतरचे चेंजेस करून कसं आपण प्रायोरिटाइज आता GVA करत आहोत. तो जे 2022 चे एस्पिरंट्स आहेत त्यांच्यासाठी अशा फिगर्स महत्वाच्या ठरतील. त्यांनी ह्या फिगर्स डायरेक्टली पाठ करणं आवश्यक आहे. 18.8% is GVA of agriculture sector. Considering our population concentrated in agriculture, this is very low. Means various estimates still say that
about 50% of our population is working in the agriculture sector. We know various kinds of unemployment is there in the agriculture sector, like disguised employment is there, seasonal unemployment is there. So this problem is there in agriculture sector. Then we talked about industry. Share of industry in GVA is estimated at 28.2%. So remember these three facts for 2022 aspirant. One is 18.8% for agriculture, 28.2% for industry, and then 53% for service sector. We have seen that industry and service sector contracted as compared to this agriculture sector. See, in 2019-20, contribution of service sector to GVA was 55%, which showed decline of 53.9% in 2020-21, and in 2021-22 it is 53%. Means because service sector is contact intensive sector. See, hotel industry or very tourism industry, it is contact intensive industry. Also, we have seen that in service sector recovery, there is various different subsectors are showing various different level of recovery. Means contact intensive sectors like trade, hotels and transport are still lagging behind, while services which work at a distance, म्हणजे ब्रॉडबँड सर्व्हिसेस असतील किंवा कॉम्प्युटर बेस्ड IT इनेबल्ड सर्व्हिस असतील, तर ह्या खूप आता जोरात चाललेल्या आहेत, रिकव्हरिंग फास्ट और मुव्हिंग ऍट द फास्ट स्पेस. सर्व्हिस सेक्टरमध्ये ते असं दिसतंय की काही एरियाज पुढे गेलेले आहेत, काही एरिया मागे गेलेले आहेत. देन we have seen what is purchasing manager index. It is basically the perception of managers or top officials of the company about the condition of the economy. Then we have seen index of industrial production and core industry also. Various estimates of the government like industrial output and PMI manufacturing also show this trend of V-shaped recovery. We have already talked about services. Purchasing manager index is published for सर्व्हिसेस ॲज वेल एज मॅन्युफॅक्चरिंग. मॅन्युफॅक्चरिंगसाठी एक पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स लॉन्च केला जातो आणि मॅन्युफॅक्चरिंगसाठी एक लॉन्च केला जातो आणि नंतर दोन्ही कंबाईन करून ओव्हरऑल कंट्रीसाठी तो काढला जातो. देन वी हॅव सीन कन्झम्पशन पॅटर्न. कन्झम्पशन मध्ये गव्हर्नमेंट एक्सपेंडिचर मुळे जास्त कन्झम्पशन होते. गव्हर्नमेंट कन्झम्पशन इज एस्टिमेटेड टू ग्रो ॲट स्ट्रॉंग 7.6%. प्रॉब्लेम इज विथ प्रायव्हेट कन्झम्पशन. पण सर्वेचं असं म्हणणं आहे की आता इन कंटेक्स्ट ऑफ रॅपिड वॅक्सिनेशन अँड व्हेरियस गव्हर्नमेंट मेजर्स टेकन बाय गव्हर्नमेंट वी विल एक्सपिरियन्स स्ट्रॉंग प्रायव्हेट कन्झम्पशन ऑल्सो. पण असं पण काल म्हटलं होतं की गव्हर्नमेंट कन्झम्पशन वाढण्यात किंवा गव्हर्नमेंट इन्व्हेस्टमेंट वाढण्यात एका वेळेनंतर एक लिमिटेशन येते. गव्हर्नमेंट कॅनॉट प्रोव्हाइड जॉब्स आफ्टर सर्टन एक्सटेंट. त्या मोठ्या प्रमाणात जॉब आपल्या इकॉनॉमीला लागणार आहेत ते प्रोव्हाइड करण्यासाठी प्रायव्हेट सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन लागेल. सो लो प्रायव्हेट कन्झम्पशन इज प्रॉब्लेम और चॅलेंज ऍट द प्रेझेंट कंटेक्स्ट, बट सर्वे इज सेइंग दॅट इट विल रॅपिडली इम्प्रूव्ह. Then we have seen the concept of investment in economic sense. Investment is always a gross fixed capital formation for economic purpose, and we have seen how investment lead to virtuous cycle of the growth. Then we have seen that private investment is still at a recovery stage or at a nascent stage. That is cause of concern. For some period in the pandemic time, we have experienced current account surplus. म्हणजे आपले एक्सपोर्ट पॅन्डेमिक पिरियडच्या काही पिरियड मध्ये सरप्लस मध्ये एक्सपोर्ट जास्त होता compared to import. That's why we experience current account surplus in that period. पण आता ती सिच्युएशन रिव्हर्स झालेली आहे. See, our total export is expected to grow at 16.5%, while import is expected to grow at 29.4%.
16.5% आपला एक्सपोर्ट ग्रो होणार आहे, तर इम्पोर्ट 29.4% ग्रो होणार आहे. त्याच्यामुळे स्मॉल करंट अकाउंट डेफिसिट, मॉडेस्ट करंट अकाउंट डेफिसिट निर्माण होणार आहे. बट सर्वे इज सेइंग दॅट दिस डेफिसिट विल बी इन दी मॅनेजेबल लिमिट. आज डेफिसिट मॅनेजेबल लिमिट मध्ये असेल तो कॉज ऑफ कन्सर्न नाही. बट यू मस्ट रिमेंबर दॅट वी वेर फॉर सम टाइम ड्युरिंग पॅन्डेमिक इन सरप्लस मध्ये आपण होतो, कारण आपण मेडिकल इक्विपमेंट किंवा मेडिकल ज्या गोष्टी आहेत, मेडिसिन्स ज्या आहेत, त्या खूप मोठ्या एक्सपोर्ट केल्या होत्या. ऍग्रिकल्चर एक्सपोर्ट पण कंटिन्युअसली सुरू होतं त्याच्यामुळे, आणि इम्पोर्ट बऱ्याच अंशी बंद झाल्यामुळे आपला सरप्लस मध्ये गेला होता. देन वी हॅव सीन दिस 3 टर्म रिलेट इन इकॉनॉमिक सर्व्हिस फर्स्ट चॅप्टर: बारबेल स्ट्रॅटेजी, सेफ्टी नेट्स अँड अगाइल रिस्पॉन्स. दिस स्ट्रॅटेजी was emphasized against the conventional strategy of waterfall framework. काय आहे वॉटरफॉल फ्रेमवर्क? तर वॉटरफॉल फ्रेमवर्क काय करतं, तर ते एक अनइंटेंडेड गोष्टी होऊ शकतात. त्या कंटेक्स्ट मध्ये काहीतरी जलद रिस्पॉन्स, चपळता तुम्हाला दाखवावी लागते, फास्ट काहीतरी काम करावं लागतं. तुम्ही सिच्युएशन आधीच सगळे असेस करू शकत नाही आणि त्याच्या बेसवरती रिस्पॉन्स देऊ शकत नाही. म्हणजे इन कोविड-19 पॅन्डेमिक नो बडी न्यू व्हॉट विल हॅपन इन द फ्युचर. त्या कंटेक्स्ट मध्ये हे जे आहे की आधीच सगळ्याचं अनुमान लावून प्लॅन तयार करणं ते वर्क होत नाही. त्याच्यामुळे अगाइल रिस्पॉन्स वापरण्यात आला, हे आपण बघितलं. फॉर युजिंग दिस अगाइल रिस्पॉन्स, बारबेल स्ट्रॅटेजी वॉज कंबाइंड. दिस बारबेल स्ट्रॅटेजी मीन्स two ends you have to manage at the same time rather than going for middle path. That means you have to provide safety nets to the vulnerable section or the economy. At the same time you have to act quickly in agile response. जे agile response ने काय होणार होतं, किंवा जे इकॉनॉमिक डिसिजन मेकर्स आहेत त्यांना लक्षात येईल जेव्हा आरबीआय असं म्हणते वी आर फॉलोइंग अकोमोडेटिव्ह स्टान्स, दे विल बी शुअर दॅट इन फ्युचर or in near future RBI will not increase their interest or benchmark rate. In neutral stance, RBI try to balance both growth and inflation. So they may increase the rate or may decrease the rate. In hawkish stance, RBI give preference to the inflation targeting rather than to growth. So they increase the rate. We have seen various indicators of macroeconomic stability. We have seen that CPI inflation was within manageable limit. That's why RBI can continue with accommodative stance. म्हणजे जर आपण ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस 2008-9 शी कंपॅरिझन केलं किंवा टॅम्पर टँट्रम 2012-13चा जो क्रायसिस होता त्याच्याशी कंपेअर केलं, तो it was in manageable limit. 9.1% CPI inflation होतं during global financial crisis, in 9.4 during taper tantrum. So it was within the manageable limit. What is inflation target of RBI? It is 4 plus minus 2. तर 6 आणि 2 याच्या दरम्यान ते असल्यामुळे it was within policy limit. Then we have seen that what was the condition of external sector? Despite all disruption caused by the global pandemic, India's balance of payment remained surplus throughout the last 2 years. This external sector is discussed in detail in the 3rd chapter of economic survey. We have seen our foreign exchange reserve. आपला फॉरेन एक्सचेंज रिझर्व किती आहे, तर USD $634 billion as of 31st December 2021. $634 billion आहे, जो इक्विव्हलंट आहे 13.2 मंथ्स ऑफ इम्पोर्ट. पण 13.2 मंथ्सचा इम्पोर्ट या बेसवरती करू शकतो. दिस ऑर कन्सेप्ट इज नोन एज इम्पोर्ट कव्हर. एकदा युपीएससीने त्याच्यावर प्रश्न विचारला होता, तो सुद्धा आपण बघितला होता. ड्युरिंग 1991 इकॉनॉमिक क्रायसिस आवर इम्पोर्ट कव्हर वॉज अबाउट ओनली फॉर 15 days. 15 दिवस पुरेल इतकाच राहिला होता. एकदा युपीएससीने प्रिलिम मध्ये प्रश्न विचारताना असं म्हटलं होतं की after economic liberalization of 1991, our foreign exchange reserve increased enormously. कंटेक्स्ट बघा, 15 दिवस आणि 13.5 दिवसाचा 13.2 महिन्याचा इम्पोर्ट कव्हर हा इनॉर्मसच आहे. त्याच्यामुळे त्याचा आन्सर मध्ये ते स्टेटमेंट बरोबर होतं.
वी आर फोर्थ लार्जेस्ट फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह होल्डर इन दी वर्ल्ड. चायना, जपान, स्वित्झर्लंड हे पहिले 3 आहेत, हे सुद्धा आपण बघितलं होतं. फिस्कल बॅलन्स थोडा इम्बॅलन्स होणं अपेक्षितच होतं, कारण व्हॉट गव्हर्नमेंट वॉज एक्सपेक्टेड टू डू, इट वॉज एक्सपेक्टेड टू डू more spending. We will talk about this fiscal balance in the second chapter. Then inflation, as discussed, was within manageable limit. However, the wholesale price index or wholesale price inflation is in double digit, and survey is saying that majority of inflation is due to the imported reasons, or imported inflation is there because of increased fuel prices. We are experiencing some kind of inflation, and government should not worry about that type of imported inflation for now. Then we have seen, along with the demand side reforms, government also focused on supply side reforms that were more mainly process reforms. हे बहुतेकतः प्रोसेस रिफॉर्म होते असं सुद्धा आपण बघितलं. अँड वी हॅव लास्टली सीन what is growth outlook the economy. It is 9.2% according to survey. Also, World Bank, Asian Development Bank and IMF's World Economic Outlook also portray Indian economy in a positive sense. Growth outlook positive आहे. तर या सर्व ऑर्गनायझेशन, इकॉनॉमिक सर्वे आणि गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. For now, we will start with our second chapter, fiscal development. Chapter 2 of economic survey, fiscal development. See what survey says. Over the last 2 years, fiscal policy has remained a significant tool for addressing the economic fallout of the pandemic. Over the last 2 years, economic policy has remained a significant tool for addressing the economic fallout of the pandemic. काय अर्थ होतो याचा, की या पॅन्डेमिकच्या कंटेक्स्टमध्ये फिस्कल पॉलिसी ही सिग्निफिकंट टूल होतं. का तर ते आपण परत एकदा म्हणतोय की कन्सेप्ट ऑफ लिक्विडिटी ट्रॅप इज इम्पॉर्टंट हियर. वी हॅव सीन दॅट इफेक्टिव्हनेस ऑफ मॉनिटरी पॉलिसी इज नॉट दॅट मच. सो गव्हर्नमेंट हॅव टू वर्क हियर थ्रू इट्स फिस्कल पॉलिसी. आता फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी इन द आफ्टरमाथ ऑफ द पॅन्डेमिक आउटब्रेक, दॅट इज द इश्यू डिस्कस बाय द सर्वे. फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी इन द आफ्टरमॅथ ऑफ द पॅन्डेमिक आउटब्रेक. पॅन्डेमिक आउटब्रेकच्या नंतर आता फिस्कल पॉलिसी कशा प्रकारची असावी, स्ट्रॅटेजी कशी असावी. ती गव्हर्नमेंट वर्क इन द फेजेस. जर तुम्हाला विचारण्यात आलं मेन्स मध्ये किंवा प्रिलिममध्ये पण की गव्हर्नमेंटनी कशा प्रकारची फिस्कल पॉलिसी स्ट्रॅटेजी अप्लाय केली कोविड-19 पॅन्डेमिक मध्ये, यू कॅन यूज व्हॉट सर्वे इज सेइंग दॅट गव्हर्नमेंटच्या फिस्कल पॉलिसीमध्ये फेज वाईज चेंजेस होत गेले. ती इनिशियल फेज ऑफ पॅन्डेमिक मध्ये फिस्कल पॉलिसी हे सेफ्टी नेट्स वरती फोकस असलेली होती. इन बार्बेल स्ट्रॅटेजी वी हॅव ऑलरेडी डिस्कस दिस सेफ्टी नेट्स. म्हणजे जे लॉकडाऊन होणार होतं किंवा इकॉनॉमिक डिस्रप्शन होणार होतं त्याचा फटका इकॉनॉमीला, अर्थात त्यातल्या वल्नरेबल सेक्शनला होऊ नये यासाठीचे सेफ्टी नेट्स प्रोव्हाइड करणं हा फिस्कल पॉलिसीच्या इनिशियल फेजचा प्राइम अजेंडा होता. So it was to hedge vulnerable section of society against the worst case outcome. For this, stimulus measures like direct benefits transfer to vulnerable sections, emergency credit to small businesses, world's largest food subsidy program were launched. तुम्ही बघितलं असेल की गव्हर्नमेंटने वेगवेगळ्या पीएम गरीब कल्याण योजना वॉज देअर, पीएम स्वनिधी स्कीम वॉज देअर दॅट वॉज टार्गेटेड टॉवर्ड स्ट्रेट होकर्स. This all scheme were used for the first phase of the fiscal policy for the safety nets of the vulnerable population. फर्स्ट फेज नंतर काय झालं की बऱ्यापैकी रिस्टोरेशन ऑफ इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी झालं, ज्या वल्नरेबल सेक्शनला आपल्याला ते हे करायचं होतं, बफर मध्ये ठेवायचं होतं, आघात प्रतिबंधक त्यांच्या विरुद्ध काम करायचं होतं, ते काम त्या फिस्कल पॉलिसीने केलं. सेकंड फेज आफ्टर रिस्टोरेशन ऑफ इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी, fiscal response focus on stimulating the demand of the economy. See, पहिल्या फेज मध्ये सेफ्टी नेट्स वॉज देअर. इन सेकंड फेज इट फोकस्ड ऑन द रिस्टोरेशन. आफ्टर रिस्टोरेशन ऑफ इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी इट फोकस्ड ऑन स्टिम्युलेटिंग द डिमांड ऑफ द इकॉनॉमी. काय डिमांड स्टिम्युलेट होणं गरजेचं आहे,
डिमांड स्टिम्युलेट झाल्यावर काय होईल, जर डिमांड वाढली तर इन्सेंटिव्हाइज मिळेल प्रोड्युसरला प्रोड्यूस करण्यासाठी, त्यामुळे जॉब क्रिएशन होईल. जॉब क्रिएशन झाल्यामुळे जो आपण परत म्हणतोय की व्हर्च्युअस सायकल ऑफ इकॉनॉमी सुरू होईल, शुभचक्र ज्याला मराठीमध्ये आपण म्हणतो. So stimulating demand is necessary. So during this phase of recovery, government focused on scheme like production linked incentive scheme, step to encourage the investment in infrastructure sector, enhancing the capital expenditure. थोडक्यात पहिल्या फेज मध्ये थोडा गव्हर्नमेंटला कॅपिटल एक्सपेंडिचर बाजूला ठेवावं लागलं. त्यांना जास्त फिस्कल स्टिम्युलस यासाठी द्यावे लागले की वल्नरेबल सेक्शन वेल ऑफ राहतील. सेकंड मध्ये आता इकॉनॉमिक रिस्टोरेशन होतंय, त्यावेळेला त्यांनी काय केलं, इट फोकस्ड ऑन डिमांड साइड ऑफ द इकॉनॉमी अँड फॉर दॅट इट इन्व्हेस्टेड इन द स्कीम लाईक प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम. प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम काय आहे, तर एखाद्या फर्मने किंवा इस्टॅब्लिशमेंटने किती प्रोडक्शन केलं त्याच्या बेसवरती त्याला इन्सेंटिव्ह किंवा सबसिडी देणं, याला प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह सिंपल याच्यामध्ये म्हणतात. ट्रेंड्स इन क्वार्टरली कॅपिटल एक्सपेंडिचर. कॅपिटल एक्सपेंडिचर मधले ट्रेंड जर बघितले, फ्रॉम 2019 to 2022, during lockdown phase, कॅपिटल एक्सपेंडिचर विटनेस सिग्निफिकंट डिप. हे खाली गेलेलं दिसेल, कॅपिटल एक्सपेंडिचरला स्कोपच नव्हता. इज कॅपिटल एक्सपेंडिचर in a way it is investment in the economy. We have seen that in economic sense investment is always capital formation. So गव्हर्नमेंटला काय करावं लागलं, व्हेरियस हेल्थ रिलेटेड इमर्जन्सी खर्च करावा लागला, वल्नरेबल सेक्शन साठी व्हेरियस सबसिडाइज गोष्टी द्याव्या लागल्या, तर ह्या कंटेक्स्ट मध्ये त्यांनी कॅपिटल एक्सपेंडिचर बाजूला ठेवलं, त्यामुळे हा डीप दिसून येतो. बट आफ्टर दिस, as we are saying, after economic restoration they focused on capital expenditure through schemes like production linked incentive scheme. Then we will see performance of some fiscal indicators during 2021 and 22. Performance of some fiscal indicators. काय परफॉर्मन्स होता फिस्कल इंडिकेटर्सचा? ट्रेंड्स इन अ फिस्कल डेफिसिट अँड प्रायमरी डेफिसिट इथे पहिल्यांदा सर्वेने दिलेले आहे. व्हॉट इज प्रायमरी डेफिसिट? प्राथमिक तूट काय कशाला म्हणतात? It is fiscal deficit minus interest payment. Is primary deficit is equal to fiscal deficit minus interest payment. थोडक्यात तुमच्या फिस्कल डेफिसिट मधला किंवा तुमच्या डेफिसिट मधला किती पोर्शन, किती गव्हर्नमेंटचा खर्च फक्त इंटरेस्ट पे करण्यावरती जातोय, हे पाहण्याचं एक टूल म्हणून प्रायमरी डेफिसिट बघितलं जातं. ही फिस्कल डेफिसिट और मॉनेटायझेशन ऑफ डेफिसिट इज in news one way or the other in this COVID-19 condition. So UPSC aspirant preparing for this year or next year should be thorough with various types of government deficit or budget deficit. Also they should know what are the various ways to overcome the deficit. See, there are primarily three ways to overcome the deficit. अशा तीन ways आहेत ज्याच्याने फिस्कल डेफिसिट और फॉर दॅट मॅटर एनी अदर डेफिसिट कॅन बी ओव्हरकम. एक आहे गव्हर्नमेंट टॅक्स वाढवू शकतं, इन्क्रीजिंग द टॅक्स रेट. सेकंड वे इज प्रिंटिंग न्यू मनी अँड थर्ड इज गव्हर्नमेंट कॅन बॉरो. सो दीज आर दी थ्री इम्पॉर्टंट वेज थ्रू डेफिसिट फायनान्सिंग कॅन बी डन. आता यातला बेस्ट वे काय आहे? प्रिंटिंग न्यू मनी विल बी इन्फ्लेशनरी. आपण नवीन मार्केटमध्ये इतका पैसा ओतला तर तो इन्फ्लेशनरी भाववाढ करणारा ठरेल. इन्क्रीजिंग टॅक्स रेट इज नॉट पॉसिबल इन कंटेक्स्ट लाईक कोविड-19 पॅन्डेमिक. आधीच लोकांकडचा पैसा कमी झालेला आहे. दुसरं असं की ते पॉलिटिकली फिजिबल नसतं. अँड थर्ड, इट कॅन लीड टू टॅक्स इव्हिजन अँड टॅक्स अवॉइडन्स. सो द बेस्ट अमॉंग दिस थ्री इज बॉरोइंग. So in one way, fiscal deficit denotes the borrowing requirement of the government. Again repeat this statement. Fiscal deficit in one way denotes the borrowing requirement of the government. So we can see the trends in the fiscal deficit. It was within the manageable limit during April-November 2019. It increased during
pandemic, April 2019, April and November 2020, it was 10.8, and now again it is within the manageable limit. So survey showing that we are back also in our economic recovery, also in context of macroeconomic stability. So we see this primary deficit, it is also within the manageable limit now. In this context, you should be thorough with one act of the government, that is FRBM Act, Fiscal Responsibility and Budget Management Act of 2003. This act is very, very important for UPSC. UPSC has asked again and again question in prelim as well as mains on this act. So you must be clear with certain provisions of the act. In our NCRT of 12th macroeconomic NCRT, 7 to 8 provisions related to this act are given. Students are advised to have complete control over these provisions. Means रेव्हेन्यू डेफिसिट आपल्याला कितीपर्यंत कमी करायचा होता, फिस्कल डेफिसिट कितपर्यंत कमी करायचा होता, याचा आकड्यासहित आपल्याला माहित पाहिजे. See, the act targeted that we should have revenue deficit of 0. का रेव्हेन्यू डेफिसिट 0 असावा? व्हॉट इज रेव्हेन्यू डेफिसिट? महसुली तूट म्हणजे काय? तर असं ती तूट जर असेल, मीन्स revenue deficit is there, it means one way government is borrowing or saving for its day to day consumption also. रोजचा गव्हर्नमेंटला जो खर्च होतोय त्या खर्चासाठी सुद्धा बॉरोइंग करावं लागते अशी कंडिशन निर्माण झालेली आहे. सो दिस रेव्हेन्यू डेफिसिट is not that good for economy. Because of this, fiscal deficit and fiscal deficit should be in manageable limit. 3% च्या आसपास असलं पाहिजे असं म्हटलं जातं. Because of pandemic it has increased. फिस्कल डेफिसिट 3% असावं आणि रेव्हेन्यू डेफिसिट काहीच नसावं. तर फिस्कल डेफिसिट का असावं? सी, डेफिसिट फायनान्सिंग शुड बी यूज्ड फॉर वेलफेअर स्कीम्स or development activities. That's why we can say that fiscal deficit should be within manageable limit. म्हणजे ते बिलकुलच नसावं असं म्हटलं जाणार नाही. आधी जे इकॉनॉमिस्ट होते ते असं म्हणायचे की डेफिसिट फायनान्सिंग नसावं, बजेट बॅलन्स बजेट असावं, म्हणजे जितका गव्हर्नमेंटचा खर्च आहे तितका खर्च किंवा त्याच्यापेक्षा कमी खर्च असावा. बट इन वेलफेअर स्टेट वेअर गव्हर्नमेंट हॅज टू प्रोव्हाइड व्हेरियस सर्व्हिसेस for the betterment of the various section of the society, you cannot have this concept of balance budget or surplus budget. दुसरं असं की असा बॅलन्स बजेट एका पर्टिक्युलर बिझनेस सायकल मध्ये असणं अपेक्षित नाही. यू मस्ट बी अवेअर ऑफ काउंटर सायक्लिक फिस्कल पॉलिसी. व्हॉट इज काउंटर सायक्लिक फिस्कल पॉलिसी? इट मीन्स ड्युरिंग रिसेशन गव्हर्नमेंट विल कट द टॅक्स, और गव्हर्नमेंट अशा कंडिशन, रिसेशन आहे, मंदीचा काळ आहे, अशा काळात गव्हर्नमेंट आपल्या टॅक्स रेव्हेन्यूवरती फोकस न करता इट विल पंप लिक्विडिटी इन द मार्केट अँड विल स्पर डिमांड. अशा वेळेला गव्हर्नमेंटने काय करावं? आपल्या रेव्हेन्यूचा तितका विचार करू नये. दिस इज सीन इन दिस पॅन्डेमिक ऑल्सो. म्हणजे या पॅन्डेमिक मध्ये पण गव्हर्नमेंटने काय केलं? आपल्या रेव्हेन्यूचा विचार न करता लिक्विडिटी इंजेक्ट केली मार्केटमध्ये. ड्युरिंग एक्सपान्शनरी फेज, ज्या वेळेला तेजीचा काळ असेल मार्केटमध्ये, त्यावेळेला गव्हर्नमेंट काय करेल? इट विल इन्क्रीज द टॅक्स रेट अँड इट विल अक्युम्युलेट मोर रिव्हेन्यू. कारण तिथे जास्त बिझनेस ऍक्टिव्हिटी होती, सो इट विल हॅव मोर बेनिफिशियल इफेक्ट फॉर दी गव्हर्नमेंट. तर ह्या दोन सायकलनी नंतर गव्हर्नमेंट आपलं जे फिस्कल स्टेट आहे तो बॅलन्स करू शकतो असं म्हटलं जातं. त्यामुळे काउंटर सायकल फिस्कल पॉलिसी ऍडव्होकेट केली जाते. The revenue receipts of government are also increasing at a higher pace during current financial year compared to corresponding period during the last 2 years. Revenue receipts पण गव्हर्नमेंटच्या वाढत चाललेल्या आहेत. नॉन टॅक्स रेव्हेन्यू सुद्धा गव्हर्नमेंटचे वाढलेले आहेत. नो नीड टू रिमेंबर दिस नंबर्स, किती पर्सेंटनी वाढत आहेत वगैरे. बट ओव्हरऑल मॅक्रो इकॉनॉमिक कंडिशन इज इम्प्रूव्हिंग, दॅट इज शोइंग बाय दी revenue receipts and non-tax revenue of the government. Now we will see what are the long-term trends in the government finances. What are the long-term trends in the government finances in center चे किंवा स्टेट चे
हे गव्हर्नमेंट फायनान्सची कंडिशन आहे त्याच्या रिलेटेड काही डाटा. दिस चॅप्टर कंटेन्स लॉट ऑफ डाटा अँड इन्फॉर्मेशन which can be directly asked in your exam, especially UPSC prelim. That's why you must revise this data again and again for your exam. See, as I said earlier, budget fiscal deficit should be within manageable limit, that is 3 to 3.5% it should be. So आपला जो फिस्कल डेफिसिट टार्गेट होता 2020-21च्या बजेटसाठी तो 3.5% होता. बट बिकॉज ऑफ COVID-19 पॅन्डेमिक it was revised to 9.5% in the revised estimates. It was not possible to have that rigid 3.5% manageable limit fiscal deficit during pandemic. So government revised it in revised estimate to 9.5%. Trends in the receipts. See, central government receipts can be broadly classified into non-debt and non-debt receipts. असे की जे कर्ज कर्जाच्या रूपात येत आहेत अशा रिसिप्ट गव्हर्नमेंटच्या असू शकतात किंवा कर्ज नसलेल्या नॉन डेप्ट रिसिप्ट सुद्धा गव्हर्नमेंटच्या असू शकतात. या नॉन डेप्ट रिसिप्ट मध्ये काय काय येतं तर टॅक्स रेव्हेन्यू येतो. हे काही कर्ज नाही गव्हर्नमेंटवरती, टॅक्स रेव्हेन्यू इज देअर. नॉन टॅक्स रेव्हेन्यू इज देअर. रिकव्हरी ऑफ लोन्स अँड डिसइन्व्हेस्टमेंट रिसिप्ट. गव्हर्नमेंट जेव्हा आपले एखादी PSU किंवा दुसरा एखादा फर्म त्याच्यातली इन्व्हेस्टमेंट काढून घेतं, डिसइन्व्हेस्टमेंट करतं, त्यावेळेला त्यांना जे रेव्हेन्यू मिळतो तो नॉन डेप्ट रिसिप्ट मध्ये येतो. दिस विल बी कॅपिटल रिसिप्ट, डिसइन्व्हेस्टमेंट रिसिप्ट, and this tax revenue and non-tax revenue will be, depending upon its nature, will be revenue receipts. So this year means in 2021 UPSC asked the question, what are the components of government budget, especially what are the components of capital and revenue budget. See, according to article 112 of the Indian Constitution, annual financial statement is presented before the parliament. आणि कॉन्स्टिट्यूशननी हे मॅन्डेटरी केले गव्हर्नमेंटला की तुम्ही कॅपिटल बजेट अँड रेव्हेन्यू बजेट हा डिफरंट दाखवला पाहिजे. सो UPSC आस्क्ड दॅट क्वेश्चन इन 2021 मेन्स इन GS3. दॅट इज गिवन क्लिअरली इन युअर NCERT 12th macro economic NCERT. So have absolute hold over this concept that is mentioned in the economic survey from the static sources. One static and basic source for it is your basic NCERT. Then debt receipts mostly consist of market borrowings and other liabilities which is government is obliged to repay in the future. Debt receipts काय आहेत, जे कर्ज गव्हर्नमेंट घेतं त्याच्यावरती गव्हर्नमेंटला फ्युचर मध्ये त्यांना तो परत द्यावा लागेल. We will now see composition of taxes in gross tax revenue. आपण म्हणतो बघितलं की गव्हर्नमेंटचा जो ग्रॉस टॅक्स रेव्हेन्यू आहे हा वाढत चाललेला दिसतो. We will see what is the composition of this gross tax revenue. This can be asked in prelim. Or you must have some idea related to what is the range of various taxes in government tax revenue. 29% is there of GST. GST चं contribution त्याच्यामध्ये composition 29% आहे. Then corporate tax contribution is 25%. Then taxes of income other than corporate tax is there on 25%. Then custom is 6% and union excise duty is 15%. Again repeat, 29% is GST collection, 25% is corporation tax. Then 25% is taxes on income other than corporation tax. Custom and union excise duties are there. So this is source of this information in union budget document. You must have bit idea of what is the range of this composition, if not exact figures. Non-tax revenue. What is included in the non-tax revenue of the government? Non-tax revenue consists mainly of interest receipts on loans to the states. बघा स्टेटला various loans सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करत असतं आणि या लोन्स वरती सेंट्रल गव्हर्नमेंटला स्टेट इंटरेस्ट पेमेंट देत असतं. हे इंटरेस्ट रिसिप्ट नॉन टॅक्स रेव्हेन्यू मध्ये येतं.
डिव्हिडंड्स अँड प्रॉफिट्स फ्रॉम द पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस. पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस मधून जो डिव्हिडंड्स आणि प्रॉफिट्स मिळतो तो सुद्धा या नॉन टॅक्स रेव्हेन्यू मध्ये येतो. हा प्रिलिम मध्ये या रिलेटेड बरेच प्रश्न आतापर्यंत विचारून झालेले आहेत की गव्हर्नमेंटच्या टॅक्स रेव्हेन्यू मध्ये काय येतं, गव्हर्नमेंटच्या कॅपिटल बजेटमध्ये काय होतं. अँड यावर्षी त्यांनी मेन्स मध्ये पण तसा प्रश्न विचारला, त्याच्यामुळे ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. देन नॉन टॅक्स रेव्हेन्यू ऑल्सो इन्क्लूड सरप्लस ऑफ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ट्रान्सफर्ड टू द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. या सरप्लस रिलेटेड बरेच डिबेट मध्यंतरी चालल्या होत्या. अँड दॅट क्वेश्चन वॉज आस्क्ड इन युपीएससी प्रिलिम 2021. क्वेश्चन वॉज की असं त्यामध्ये स्टेटमेंट होतं की कॉन्स्टिट्यूशन मधल्या काही प्रोव्हिजन्स नुसार आरबीआय ला गव्हर्नमेंट डायरेक्शन देऊ शकतं. सी बट इन न्यूज बिकॉज ऑफ दिस डिबेट ऑफ सरप्लस ट्रान्सफर it was again and again mentioned in the various newspaper that section 7 of Reserve Bank of India Act 1934, Reserve Bank of India Act च्या सेक्शन 7 नुसार अशी रिकमेंडेशन किंवा अशी डायरेक्शन्स गव्हर्नमेंट आरबीआय ला देऊ शकतो. सो दिस इश्यू ऑफ सरप्लस ट्रान्सफर वॉज देअर. आणि हा कशाचा भाग होतो, गव्हर्नमेंटच्या नॉन टॅक्स रेव्हेन्यूचा होतो. एक्सटर्नल ग्रँट्स, हे ग्रँट्स असतात, त्याच्या ते लोन नसतात, वन वे ट्रान्सफर असतो. सो दिस एक्सटर्नल ग्रँट्स ऑल्सो कम इन नॉन टॅक्स रेव्हेन्यू. Receipts for services provided by central government also form the part of non-tax revenue. The various services are provided by central government like in health, education. For that, it also takes some fees or receipts that is included in non-tax revenue. This is important box given in economic survey. Evolution of disinvestment policy of the government of India. Evolution of disinvestment policy of government of India. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसीचं इव्होल्युशन कसं झालं याचा एक चार्ट तिथे दिलेला आहे किंवा बॉक्स दिलेला आहे. वाय इट इज इम्पॉर्टंट इन प्रेझेंट कंटेक्स्ट, बिकॉज सी डिसइन्व्हेस्टमेंट और बेसिकली स्ट्रॅटेजिक डिसइन्व्हेस्टमेंट और प्रायव्हेटायझेशन इज इन कंटिन्युअस न्यूज इन प्रेझेंट कंटेक्स्ट. जर तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल तर लक्षात येईल की प्रायव्हेटायझेशन, डिसइन्व्हेस्टमेंट सतत न्यूज मध्ये आहेत. सो इन दिस कंटेक्स्ट वी शुड नो द इव्होल्युशन ऑफ डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी. पण त्याच्या आधी आपल्याला माहिती आहे की सगळंच आधी आपलं गव्हर्नमेंट कंट्रोल होतं. एक प्रकारे मिक्स्ड इकॉनॉमीमध्ये, मिक्स्ड इकॉनॉमी असला तरी आपला तोल कुठल्या बाजूने झुकलेला होता, तो गव्हर्नमेंटच्या कंट्रोलच्या बाजूने झुकलेला होता. कॉन्स्टिट्यूशन फर्स्ट अमेंडमेंट ऍक्ट ऑफ 1951 स्टार्टेड द पॉलिसी ऑफ नॅशनलायझेशन. नॅशनलायझेशनच्या दिशेने एक ठोस पाऊल कोणी उचललं असेल तर ते कॉन्स्टिट्यूशन फर्स्ट अमेंडमेंट ऍक्ट ऑफ 1951 ने उचललं. इट स्टेटेड दॅट दिस constitutional first amendment act stated that citizens right to practice any profession or any occupation, trade or business confirmed by article 19(1)(g) is subject to reasonable restrictions which laws of state may impose in interest of the general public. See, you must be aware that article 19 नी कॉन्स्टिट्यूशनच्या काही फ्रीडम्स आपल्याला दिलेले आहेत. या फ्रीडम मध्ये 19(1)(g) तर कुठलं फ्रीडम होतं तर ट्रेड और बिझनेसचं फ्रीडम होतं. त्या फ्रीडम वरती इंटरेस्ट ऑफ पब्लिक, जनरल पब्लिकच्या इन इंटरेस्ट ऑफ जनरल पब्लिक गव्हर्नमेंट कॅन रिस्ट्रिक्ट और इम्पोज सर्टन सँक्शन्स और रिस्ट्रिक्शन्स, असं हे फर्स्ट अमेंडमेंट ऍक्ट मध्ये सांगितलं. फर्स्ट अमेंडमेंट ऍक्ट शुड बी डन थरोली इन द कंटेक्स्ट ऑफ पॉलिटी और ऑल्सो इन द कंटेक्स्ट ऑफ GS2 मेन्स. GS2 मेन्स मध्ये तुम्हाला कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट हा डायरेक्टली सिलेबस मध्ये मेन्शन असलेला पॉईंट आहे. आणि त्यात त्यांनी आतापर्यंत 69 कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट रिलेटेड टू दिल्ली गव्हर्नमेंट और नॅशनल कॅपिटल टेरिटरी ऑफ दिल्ली रिलेटेड विचारलं होतं. अशा कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट मध्ये फर्स्ट कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट, 7th कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट सारख्या गोष्टी ते विचारू शकतात. देन this mention various nationalization initiatives of the government. Air Corporation Act आहे 1953 चा. Then Banking Companies Acquisition and Transfer Undertaking Act. बँकिंगचं जे आपण नॅशनलायझेशन झालं होतं या सगळ्या ऍक्टिव्हिटी त्यांनी तिथे मेन्शन केलेल्या आहेत. एक ब्रीफली गो थ्रू करा, यातून एक सेन्स आला पाहिजे की नॅशनलायझेशनची प्रक्रिया कशी सुरू झाली. आफ्टर 1991 रिफॉर्म्स. आता 1991च्या रिफॉर्म मध्ये काय झालं, आतापर्यंत 1991 पर्यंत आपण काय करत होतो,
नॅशनलायझेशन वरती भर होता, स्टेट कंट्रोल वरती भर होता. इन 1991 रिफॉर्म्स आफ्टर adopting liberalization, privatization and globalization policy, there was a transition in thinking about public and private sector. आता रिड्यूस रोल ऑफ गव्हर्नमेंट एक्सपेक्टेड होता लिबरलायझेशनच्या कंटेक्स्टमध्ये. लिबरलायझेशनची सगळ्यात सोपी व्याख्या करायची झाली तर काय झालं की इकॉनॉमिक डिसिजन मेकिंग मध्ये गव्हर्नमेंटचा रोल रिड्यूस झाला पाहिजे, तर त्याला इकॉनॉमिक लिबरलायझेशन असं म्हणतात. सो इन दिस कंटेक्स्ट डिसइन्व्हेस्टमेंट कडे बघण्यास सुरुवात झाली. सो दिस डिसइन्व्हेस्टमेंट वॉज फर्स्ट टाइम यूज इन इंट्रीम बजेट ऑफ 1991. This investment was used first time in interim budget of 1991. However, the policy on disinvestment gathered steam under the government of PM वाजपेयी. अटल बिहारी वाजपेयींच्या काळापासून या डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसीची खऱ्या अर्थाने व्यापक अर्थाने सुरुवात झाली. देन गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट काही प्रायव्हेटायझेशन केल्या कंपनीज, त्याचं एक्झाम्पल तिथे त्यांनी दिलेलं आहे. लाईक मारुती उद्योग, हिंदुस्तान झिंक, भारत अल्युमिनियम. गव्हर्नमेंट डोंट हॅव टू रन कंपनीज लाईक मारुती उद्योग. गव्हर्नमेंटला कार बनवण्याचं काही काम नाही, असं लिबरलायझेशनच्या व्ह्यूने म्हटलं जातं. गव्हर्नमेंट हॅव नो रोल टू डू बिझनेस असं सुद्धा म्हटलं जातं. याच्या कंटेक्स्ट मध्ये आता डिसइन्व्हेस्टमेंट पुढे कसं गेलं. इन 2014 डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी वॉज रिन्यूड. 2014 मध्ये डिसइन्व्हेस्टमेंट पॉलिसी रिन्यूड करण्यात आली. अँड नाउ गव्हर्नमेंट इज फोकसिंग ऑन स्ट्रॅटेजिक डिसइन्व्हेस्टमेंट. व्हॉट इज द स्ट्रॅटेजिक डिसइन्व्हेस्टमेंट दॅट शुड बी अंडरस्टूड. Then in 2021 new public sector enterprises policy for Atmanirbhar Bharat was launched. In present context, this new public sector enterprises policy for Atmanirbhar Bharat was notified on February 2021. It intends to minimize the presence of government in the PSEs across all sectors of the economy. पुढे त्यांनी कशा प्रकारचे डिसइन्व्हेस्टमेंट टार्गेट्स आहेत आणि गव्हर्नमेंट काय करते याचा एक ओव्हरव्ह्यू दिलाय, हे बघून घेतलं पाहिजे. मेन्स रिलेटेड या पर्स्पेक्टिव्हने काय अनालिसिस येऊ शकतं, तर आत्ताच्या प्रेझेंट कंटेक्स्टमध्ये किंवा लिबरलायझेशनच्या इतक्या वर्षानंतर गव्हर्नमेंटचा काय रोल असला पाहिजे तुमच्या इकॉनॉमीमध्ये, हा एक असू शकतो. किंवा अप टू व्हॉट एक्सटेंट वी कॅन गो ऑन प्रायव्हेटायझिंग or disinvesting, considering the nature of Indian economy, considering the nature of Indian population. आपल्या देशातील जी सामाजिक स्तर आहे, आपल्या देशाची अर्थव्यवस्था ज्या प्रकारची आहे ते बघता डिसइन्व्हेस्टमेंट कितपर्यंत फिजिबल आहे, प्रायव्हेटायझेशन कितपर्यंत फिजिबल आहे आणि गव्हर्नमेंटचा रोल कितपर्यंत रिड्यूस करत नेणं योग्य आहे, अशा आशयाचा प्रश्न मेन्स मध्ये येऊ शकतो. देयर आर व्हेरियस व्ह्यूज. There is one Indian economist known as Vijay Joshi. His book name is India's Economic Reform Unfinished Agenda. बुकच्या नावातच सांगितले की हा जो इकॉनॉमिक रिफॉर्म 1991 ला सुरू झाला होता तो अनफिनिश्ड अजेंडा आहे, अजून काही संपलेला नाही. आणि ही टॉक्स दॅट वी नीड ऍट द सेम टाइम, सायमल्टेनियसली आपल्याला दोन गोष्टींची गरज आहे, असं विजय जोशी हे इकॉनॉमिस्ट म्हणतात. ही सेज वी नीड लेस ऑफ स्टेट अँड मोर ऑफ स्टेट. आपल्याला लेस ऑफ स्टेट गरजेचं आहे अँड मोर ऑफ स्टेट. इन सर्टन सेक्टर्स और इन सर्टन सेक्शंस ऑफ द इकॉनॉमी वी डू नॉट नीड स्टेट, लेस ऑफ स्टेट. We have seen example of Maruti Udyog. Government don't need to run that type of udyog, but in certain section or in certain aspect government we need more of state. इथे काही अशा गोष्टी आहेत की जिथे गव्हर्नमेंटला अधिक असर्टिव्हली रोल प्ले करणं गरजेचं आहे. इन टर्म्स ऑफ पॉवर्टी इलिव्हेशन, इन टर्म्स ऑफ प्रोटेक्शन टू व्हलनरेबल सेक्शन, जे आपण कोविड-19 पॅन्डेमिकच्या काळात बघितलं होतं की सेफ्टी नेट्स प्रोव्हाइड करायला शेवटी गव्हर्नमेंटलाच फिस्कल स्टिम्युलस द्यावे लागले. सो it's not that concept of welfare state is outdated in the context of liberalization. It is needed, and what COVID-19 underscored that we need some kind of welfare state. अशा कंटेक्स्ट मध्ये तुमच्याकडे हे अनालिसिस तयार पाहिजे की how much disinvestment or privatization we can afford and what role government should play. Also second, or ARC also stated in the same sense.
म्हणजे त्यांनी सांगितलं की काही ठिकाणी गव्हर्नमेंटचे रेग्युलेशन लागतील, काही ठिकाणी गव्हर्नमेंट रेग्युलेशन काढून घ्यावे लागतील. त्यासाठी डिपार्टमेंट ऑफ रेग्युलेटरी अफेअर्स इस्टॅब्लिश करा, अशी सुद्धा एक रेकमेंडेशन सेकंड ERC ची होती. सो हॅव कॉम्प्रिहेन्सिव्ह coverage of both pros and cons of disinvestment and privatization with you. Then moving further, we have one term mentioned in the survey, or one box was there related to asset monetization. What is asset monetization? तुमचे जे काही मालमत्ता आहे त्याचं मॉनिटायझेशन करणं म्हणजे काय, की गव्हर्नमेंट मशनरी हॅव लॉट ऑफ लँड और अदर व्हेरियस काइंड ऑफ ऍसेट्स, लँड किंवा तसे काही ऍसेट्स गव्हर्नमेंटकडे आहेत. काय होतं, बऱ्याचदा हे ऍसेट्स अंडर युटिलाइज राहतात किंवा प्रॉपरली युटिलाइज होत नाहीत. अशा कंटेक्स्ट मध्ये त्याचं जर मॉनिटायझेशन केलं तर ते इकॉनॉमिकली पण बेनिफिशियल राहील, ऍसेट्स यूज मध्ये येतील, अँड ऑल्सो इट विल इन्क्रीज द प्रोडक्टिव्ह कॅपॅसिटी ऑफ द इकॉनॉमी. ऑल्सो इट विल बी लिडिंग टू रेव्हेन्यू जनरेशन फॉर द गव्हर्नमेंट. ऍसेट मॉनिटायझेशन मध्ये आपण प्रायव्हेटायझेशन करत नाहीये एक प्रकारे, फक्त गव्हर्नमेंटचे ऍसेट इफिशियंटली यूज करण्याचा प्रयत्न करत आहोत. तो जी गव्हर्नमेंटची लँड आहे ती काय केली जाते, ही मॉनिटाईज करून प्रायव्हेट सेक्टरला और एनी अदर एंटिटी ती दिली जाईल आणि त्यांना ती वापरण्यासाठी प्रोत्साहित केली जाईल. There is various brownfield government projects are there that can be used in this asset monetization. आता ह्या दोन कन्सेप्ट माहित असले पाहिजे, ग्रीनफील्ड प्रोजेक्ट आणि ब्राउनफील्ड प्रोजेक्ट म्हणजे काय. इन ऍसेट मॉनिटायझेशन गव्हर्नमेंट इज मेजरली कन्सर्न्ड विथ ब्राउनफील्ड प्रोजेक्ट. ग्रीनफील्ड प्रोजेक्ट म्हणजे काय, हिरवगार गवत आहे जिथे कुठलीच प्रकारची इस्टॅब्लिशमेंटलाही काहीच उभारलं गेलेलं नाही, अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटला, म्हणजे सुरुवातीपासून तुम्हाला सगळंच उभारायचं आहे अशी इन्व्हेस्टमेंट असेल तर त्याला ग्रीनफील्ड इन्व्हेस्टमेंट असं म्हणतात. ब्राउनफील्ड इन्व्हेस्टमेंट means some kind of structure or establishment is there and that has to restructured or used very efficiently for the benefit of the economy, that is brownfield project. National infrastructure pipeline envisaged a projected infrastructure investment of 1 lakh crore. आता हे बऱ्याच लोकांना माहित असेल की नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईननी 111 लाख करोडचं एक इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंटचं टार्गेट 5 वर्षांसाठी 2020 ते 2025 मध्ये ठेवलेलं आहे. अबाउट 111 lakh करोड ड्युरिंग 5 years. आता NIP साठी जी टास्क फोर्स इस्टॅब्लिश झाली होती, NIP टास्क फोर्स, नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन टास्क फोर्स, त्याचा जो रिपोर्ट आहे त्यात त्यांनी एस्टिमेट केलं की या 111 लाख पैकी आपल्याला 15 to 17% आउटले हा काही इनोव्हेटिव्ह मेथड मधून आणावा लागेल. 111 लाख करोड उभारणं सोपं नाही, मग त्यासाठी काहीतरी इनोव्हेशन लागेल. तर हे टास्क फोर्स म्हटलं की ऍटलिस्ट 15 to 70% हा जो फंड आहे तो आपण रेज करू शकतो इनोव्हेटिव्ह अँड अल्टरनेटिव्ह इनिशिएटिव्ह लाईक ऍसेट मॉनिटायझेशन अँड न्यू डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन. दिस इज ऑल्सो इज व्हेरी मच न्यूज. ऍसेट मॉनिटायझेशन आपण आता आत्ताच बघितलं. न्यू डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन इज ऑल्सो इन न्यूज. डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन काय आहे तर नावातच आहे की ज्या डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटीज आहेत, सी दिस डेव्हलपमेंट ऍक्टिव्हिटीज आर ऑफ लार्ज जेस्टेशन पिरियड. त्यांचा अबीज फलकाल दीर्घ असतो, जेस्टेशन पिरियड जास्त असतो, त्यालाच मराठीत अबीज फलकाल दीर्घ असतो असं म्हटलं जातं. व्हॉट दॅट मीन्स, हे प्रोजेक्ट एकतर कम्प्लीट होणं फार लॉंग ड्युरेशनचे असतात, देन त्याचा जो आउटकम मिळेल त्या प्रोजेक्ट मधून तुम्हाला, दॅट इज ऑल्सो ऑफ लॉंग ड्युरेशन. त्याच्यामुळे इकॉनॉमिकली वायबिलिटी या प्रोजेक्टची कमी असते. अशा कंटेक्स्ट मध्ये या प्रोजेक्टला फायनान्सिंग होणं गरजेचं असतं. इन कंटेक्स्ट ऑफ स्ट्रेस बँकिंग सिच्युएशन, जे आपण ट्विन बॅलन्स शीट प्रॉब्लेम म्हणत होतो, त्या कंटेक्स्ट मध्ये सेपरेट काहीतरी डेडिकेटेड एंटिटी असावी डेव्हलपमेंटला फायनान्स करण्यासाठी. या हेतूने डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन इस्टॅब्लिश करण्यात आले. फॉर प्रिलिम यू शुड अवेअर, असं विचारलं जाऊ शकतं की आफ्टर लास्ट इयर बजेट इंडिया विल इस्टॅब्लिश फर्स्ट डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन. तर तसं नाही, आपल्याकडे आधी सुद्धा डेव्हलपमेंट फायनान्स इन्स्टिट्यूशन होती. फॉर मेन्स रिलेटेड अनालिसिस यू शुड सी what were the drawbacks that were present in earlier development finance institution, why that framework did not work, and how
In present context, this development finance institution will be beneficial for us. Union budget 2021-2022, युनियन बजेट 2021-22 जे होतं त्याच्यावर पण एम्फसाइज करण्यात आलं मॉनिटायझेशन ऑफ ऍसेट्स वरती ॲज वन ऑफ द 3 पिलर्स ऑफ एनहान्स्ड अँड सस्टेनेबल इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सिंग इन द कंट्री. ती for the economy, for the virtuous cycle of the economy, we need enhanced and sustainable infrastructure financing. That's the core requirement of us. What Union Budget 2021-22 has given? It has given 3 pillars for that, and one of the pillar for that is monetization of asset. तर monetization of asset वरती प्रश्न आला. You can introduce with such kind of statement of Union Budget 2021-22. What it will do? It will do your answer more oriented toward economic analysis. एक ऑथोरेटिव्ह टेक्स्टनी पण तुम्ही सुरुवात केल्याचा एक्झामिनरला इम्प्रेस करण्यासाठी तो एक चांगला वे असेल. Then, based on the mandate of asset monetization under the Union Budget 2011 and 22, युनियन बजेट 21 and 22 च्या ऍसेट मॉनिटायझेशन आपण बघितलं की युनियन बजेटमध्ये ऍसेट मॉनिटायझेशन वर बोलले गेले होते. त्याच्या बेसवर नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन एक इस्टॅब्लिश करण्यात आलेली आहे. नॅशनल मॉनिटायझेशन पाईपलाईन ही नीती आयोगने डेव्हलप केलेली आहे इन कन्सल्टेशन विथ इन्फ्रास्ट्रक्चर लाईन मिनिस्ट्री. इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड ज्या वेगवेगळ्या मिनिस्ट्रीज आहेत त्याच्याशी कन्सल्टेशन करून नीती आयोगने ही डेव्हलप केली आहे. सो दिस इज अ पोटेन्शियल क्वेश्चन फॉर प्रिलिम. Based on the mandate for asset monetization under the Union Budget 2021-22, National Monetization Pipeline has been developed by Niti Aayog in consultation with Infrastructure Line Ministries. आता नेक्स्ट जी फॅक्ट आहे ती सुद्धा प्रिलिमला तुम्हाला सिग्निफिकंट आहे. While monetization of core asset is steered by Niti Aayog, core assets monetization कोण बघतं तर ते नीती आयोग बघतं. मॉनिटायझेशन ऑफ नॉन कोर ऍसेट हॅज बीन इदर टू स्टीयर्ड बाय डिपार्टमेंट ऑफ इन्व्हेस्टमेंट अँड पब्लिक ऍसेट मॅनेजमेंट. सी अगेन आय एम रिपीटिंग, monetization of core asset is done by Niti Aayog, while monetization of non-core asset has been responsibility of Department of Investment and Public Asset Management, DPAM. Those aspiring for this year's prelim should be detail related to this department. Some kind of details related to this department should be seen, as this department is again and again in the news. Budget 2021-22 announced the setting up of special purpose vehicle with the capacity and expertise to carry out the monetization of land and other core assets. See, we have to understand what is this concept of special purpose vehicle. मगाशीच म्हटलं की असे डेव्हलपमेंट जे प्रोजेक्ट असतात किंवा इन्फ्रास्ट्रक्चर जे प्रोजेक्ट असतात त्यांचं जस्टेशन पिरियड खूप असतो, त्यात फायनान्शियल रिस्क खूप जास्त असते. फेल गेलं तर काय, अशा कंटेक्स्टमध्ये त्या रिस्कचं शेअरिंग होण्यासाठी एक स्पेशल पर्पज व्हेकल इस्टॅब्लिश केली जाते, ज्यात वेगवेगळ्या कंपनीज और इन्व्हेस्टर एकत्र येतात आणि त्या स्पेसिफिक ऍक्टिव्हिटीसाठी दिस इज स्पेशल पर्पजसाठी ते व्हेकल इस्टॅब्लिश करतात. काय होतं, अशा व्हेकलकडे ती एक्सपर्टाईज आणि कॅपॅसिटी असते, त्याच्यामुळे ती रिस्क कमी होते. आणि दुसरं म्हणजे बरेच इन्व्हेस्टर एकत्र आल्यामुळे सुद्धा रिस्क कमी होते आणि फास्टर तुम्ही इम्प्लिमेंटेशन करू शकता प्रोजेक्टचं. दॅट इज द पर्पज ऑफ स्पेशल पर्पज व्हेकल. दिस स्पेशल पर्पज व्हेकल हॅज बीन कॉन्स्टिट्युटेड इन टर्म्स ऑफ नॅशनल लँड मॉनिटायझेशन कॉर्पोरेशन. नॅशनल लँड मॉनिटायझेशन कॉर्पोरेशन इस्टॅब्लिश करण्यात आलेला आहे. What is this National Land Monetization Corporation? It is a special purpose vehicle for land monetization. National Land Monetization Corporation. Important is it is 100% Government of India owned entity. 100% it is Government of India owned entity. Authorized initial capital 5,000 crore and subscribed share of capital is 150 crore. This you should not remember, but एक fair idea असावी की किती कॅपिटल आहे. याच्या आधी युपीएससीने काय केलेलं आहे की असे काय ऑर्गनायझेशन किंवा कुठली बॉडी इस्टॅब्लिश केली तर त्याचं कॅपिटल 5,000 करोडच्या जागी त्या ऑप्शनमध्ये 50,000 करोड देतात किंवा 500 करोड 50 करोड देतात. सो जस्ट हॅव अ फेअर बिट ऑफ आयडिया हाऊ मच इनिशियल शेअर ऑफ ऑथोराइज कॅपिटल इज देअर. इट इज 5,000 करोड.
Then next point that is mentioned in the survey is transfers to states. We are aware that as per the Article 280 of the Indian Constitution, as per the recommendation of the Finance Commission, government devolve some funds to the states. So we will see what has happened related to transfer to states. Union government has accepted the recommendation made by the 15th Finance Commission. 15 फायनान्स कमिशनने ज्या रिकमेंडेशन दिल्या होत्या त्या गव्हर्नमेंटने आता मान्य केलेल्या आहेत. किती ग्रँट इन एड दिलेली आहे याचा आकडा लक्षात ठेवण्याची तुम्हाला गरज नाही. हाऊ मच करोड इट इज, नो रिलेव्हन्स टू द UPSC. We have to see which type of grant in aid are recommended by Finance Commission and that is accepted by the government. That is post devolution revenue deficit grant. One grant is post devolution revenue deficit grant. Grant to local body is there. Health sector grant is there. Then disaster management grant is there. Again repeat this grant type. Post devolution revenue deficit grant is there. Grant to local bodies is there. Health sector grant is there. Then disaster management grant is there. What is this post devolution revenue deficit grant? Post devolution, वर्ड मध्येच काय आहे त्या पोस्ट डिव्होल्युशन म्हणजे काय होतंय की फायनान्स कमिशनच्या रिकमेंडेशन नुसार आपण डिव्होल्युशन केलेलं आहे त्या पर्टिक्युलर स्टेटला, पण ते डिव्होल्युशन झाल्यानंतर सुद्धा रेव्हेन्यू डेफिसिट जर राहिला असेल, वी हॅव सीन दॅट रेव्हेन्यू डेफिसिट इज डिटर्मिनेंटल. इट शोज द निगेटिव्ह साइन और निगेटिव्ह हेल्थ ऑफ द कन्सर्न स्टेट और द सेंटर. तो हा रेव्हेन्यू डेफिसिट इलिमिनेट करणं हा गव्हर्नमेंटचं टार्गेट आहे. एकदा डिव्होल्युशन केल्यानंतर पण जर रेव्हेन्यू डेफिसिट राहत असेल तर अकॉर्डिंग टू आर्टिकल 275 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन, दिस पोस्ट डिव्होल्युशन डेफिसिट ग्रँट इज ग्रँटेड. रिकमेंडेशन ऍज पर द 15 फायनान्स कमिशन. देन विथ रिगार्ड टू ग्रँट टू लोकल बॉडीज, आता आपण दुसरा ग्रँट कुठला बघितला, ग्रँट टू लोकल बॉडीज वॉज देअर. 15 Finance Commission recommended that urban areas are grouped in two broad categories. फायनान्स कमिशन काय म्हटलं 15 फायनान्स कमिशन की अर्बन एरियाजला, अर्बन बॉडीजला ग्रँट देताना त्याचं दोन टाइप मध्ये कॅटेगरायझेशन करा. वन फर्स्ट कॅटेगरायझेशन इज दॅट कॅटेगरी 1 सिटीज, अर्बन ॲग्लोमरेशन और सिटीज विथ मोर दॅन 1 मिलियन पॉप्युलेशन. 10 लाखापेक्षा 1 मिलियन पेक्षा जास्त जर पॉप्युलेशन असेल तर त्यांना कॅटेगरी 1 सिटीज कन्सिडर करा असं फायनान्स कमिशन म्हटलं. सेकंड इज कॅटेगरी 2 सिटीज अदर दॅन मिलियन प्लस सिटीज. 10 लाखापेक्षा ज्यांची कमी लोकसंख्या आहे त्या सगळ्या कॅटेगरी 2 मध्ये येतात. व्हॉट कमिशन हॅज रिकमेंडेड, दिस इज इम्पॉर्टंट रिकमेंडेशन. दिस कॅन बी आस्क्ड इन प्रिलिम अँड यू कॅन ऑल्सो यूज इट इन मेन्स ऑल्सो. Commission has recommended that for cities with a million plus population, 100% grants are performance linked through Million Plus Cities Challenge Fund. See, गव्हर्नमेंट हे 13-14व्या फायनान्स कमिशन पासून चाललेलं आहे. खास करून 14व्या फायनान्स कमिशननी याच्यावरती जास्त फोकस केला की जे ग्रांट्स आहेत किंवा डिव्होल्युशन आहे ते परफॉर्मन्स लिंक्ड असावं. कीपिंग दॅट कंडिशन और दॅट थिंग इन माइंड, 15 फायनान्स कमिशन हॅज रिकमेंडेड दॅट 10 लाख पेक्षा जास्त पॉप्युलेशन असेल, 1 मिलियन पेक्षा जास्त पॉप्युलेशन असेल तर अशा लोकल बॉडीजला ग्रँट देताना ती 100% ग्रँट ही परफॉर्मन्स लिंक असेल. म्हणजे काही पॅरामीटर्स परफॉर्मन्सचे ठरवले जातील, ते फुलफिल केले तरच त्यांना ती ग्रँट मिळेल. आणि त्यासाठी एक फंड इस्टॅब्लिश केलाय गव्हर्नमेंटनी, मिलियन प्लस सिटीज चॅलेंज फंड. मिलियन प्लस सिटीज चॅलेंज फंड. देन फॉर अदर सिटीज, अदर रुरल लोकल बॉडीज, कमिशन हॅज रिकमेंडेड 60% जो ग्रँट आहे तो परफॉर्मन्स लिंक्ड असावा, कुठल्या तरी परफॉर्मन्सला टाय असावा. इन कंटेक्स्ट ऑफ मिलियन प्लस सिटीज इज 100%, बट इन कंटेक्स्ट ऑफ नॉन मिलियन प्लस सिटीज और रूरल लोकल बॉडीज 60% शुड बी परफॉर्मन्स लिंक्स. आणि दोन कॅटेगरीच्या बेसिक सर्व्हिसेस कशा प्रकारे ते परफॉर्म करतायत याच्यावरती तो बेस असावा असं सांगितलेलं आहे. वन कॅटेगरी ऑफ सर्व्हिसेस सॅनिटेशन, मेंटेनन्स ऑफ ओपन डेफिकेशन फ्री स्टेटस, सॉलिड वेस्ट,
स्टार रेटिंग बाय मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग अशा प्रकारच्या सर्व्हिसेस येतात. देन सेकंड इज ड्रिंकिंग वॉटर, रेन वॉटर हार्वेस्टिंग, वॉटर सायकलिंग. तो या रिलेटेड त्यांचं परफॉर्मन्स काय याच्यावरती त्यांचे 60% ग्रँट्स ठरतात. विथ रिगार्ड टू डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन, डिझास्टर मॅनेजमेंट ग्रँट आपण पहिला बघितला पोस्ट डिव्होल्युशन रेव्हेन्यू डिफिसिट ग्रँट, देन लोकल bodies grant, and now we are seeing disaster management grant. Commission has recommended that total state allocation for the state disaster response fund, disaster risk management fund should be subdivided into funding window. त्यात त्यांनी काय सांगितलं, अशा प्रकारच्या फंडिंग विंडो मध्ये डिवाइड करा की फुल डिझास्टर मॅनेजमेंट सायकल कव्हर होईल तुमच्या फंडिंग. बघा काय रिकमेंड केले, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. One is state disaster response fund should get 80% of the total allocation. डिझास्टर रिस्पॉन्स फंड म्हणजे काय, तर एकदा डिझास्टर झाला त्याच्यानंतर रिस्पॉन्स साठी द्यावा लागणारा खर्च हा 80% असला पाहिजे. देन स्टेट डिझास्टर मिटिगेशन फंड शुड बी 20%. मिटिगेशन उपशमन, तर डिझास्टर झाला तर त्याचे इफेक्ट किंवा इम्पॅक्ट मिटिगेशन होण्यासाठी आधीच करायच्या उपाययोजना मीन्स प्री डिझास्टर प्लॅनिंग किंवा फंडिंग हे 20% असेल. दिस सिमिलर फंडिंग विल बी ऍप्लिकेबल टू नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फंड अँड नॅशनल डिझास्टर मिटिगेशन फंड. 80 and 20 is the division. Then we will see important aspect like central government debt. हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं डेप्ट किती आहे त्याचा एक आढावा आपण घेऊया. Total liabilities of central government include debt contracted against the consolidated fund of India. काय काय येतं टोटल लायबिलिटीज मध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, तर एक आहे डेट कॉन्ट्रॅक्टेड अगेन्स्ट द कॉन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया. इंडियाच्या कॉन्सॉलिडेटेड फंडच्या बेसिसवरती आधारावरती जे कर्ज दिलेलं आहे ते एक डेप्ट येतं. या डेप्टला टेक्निकली पब्लिक डेप्ट असं म्हणतात. अंडरस्टँड दिस. Total liability of central government include debt contracted against the consolidated fund of India, technically defined as public debt, as well as liabilities in the public account. Public debt accounted for 89.9% of the total liabilities. हे जे पब्लिक डेप्ट म्हटलं आपण कन्सोलिडेटेड फंड ऑफ इंडियाच्या बेसिसवरचं ते 89.9% आहे. पब्लिक अकाउंट लायबिलिटीज और पब्लिक अकाउंट डेप्ट इज 10.1%. या पब्लिक अकाउंट लायबिलिटीज मध्ये काय काय येतं, तर नॅशनल स्मॉल सेव्हिंग फंड इज देअर, state provident fund is there, reserve fund, deposit and other accounts are there. Then we have to see the ratio of debt to GDP. Debt to GDP म्हणजे काय, तुमच्या जीडीपीच्या सकल देशांतर्गत उत्पादाच्या तुलनेमध्ये तुमचं कर्ज किती आहे, डेट टू जीडीपी. ती 2011 पासून जर बघायला गेलं म्हणजे लास्ट जो डिकेड होता तिथपासून जर बघायला गेलं तर गव्हर्नमेंट हॅव up to major extent have kept it within manageable and within stable range. एक स्टेबल रेंज होतं की फार वरखाली होत नव्हतं. बट सी इन द कंटेक्स्ट ऑफ पॅन्डेमिक इट हॅज इन्क्रीज्ड इनॉर्मसली. आणि ते सहजच आहे की गव्हर्नमेंटला खूप ऍडिशनल एक्सपेंडिचर करावे लागले, त्या कंटेक्स्ट मध्ये त्यांचं कर्ज वाढलेलं दिसतं. सो दिस इज अ ट्रेंड रिलेटेड टू सेंटर्स डेप्ट टू जीडीपी रेशो. दिस इज सेंटर्स डेप्ट टू जीडीपी रेशो. It was stable for most of the period of 2011 or for the most of the period of last decade, but it has increased in the backdrop of pandemic. Still, even our debt has increased. It has low currency and interest rate risk. This is very important. Low currency and interest rate risk. आपलं जरी कर्ज वाढत असलं, कर्जाचं प्रमाण जरी वाढत असलं तरी ह्या कर्जाचे करन्सी आणि इंटरेस्ट रेटचा जो रिस्क आहे तो फार कमी आहे. वाय? बिकॉज आवर रिलायन्स ऑन एक्सटर्नल बॉरोइंग इज लो. आपण जे कर्ज घेतो ते डोमेस्टिक कर्ज जास्त आहे रॅदर दॅन एक्सटर्नल बॉरोइंग. इन लास्ट 1 to 2 इयर प्रिलिम मध्ये त्यांनी युपीएससी प्रिलिम मध्ये प्रश्न विचारला होता की आपलं एक्सटर्नल बॉरोइंगचं प्रमाण जास्त आहे रॅदर दॅन डोमेस्टिक, तर ते फार आपलं कमी आहे.
external borrowing that is again reiterated by economic survey. So you must remember this fact. आपण एक्सटर्नल बॉरोइंग फार कमी घेतो आणि इश्युअन्स ऑफ मेजॉरिटी ऑफ सिक्युरिटीज ॲट फिक्स्ड कुपन. जे काही आपण कर्ज घेतो ते फिक्स्ड इंटरेस्ट रेटवरती किंवा फिक्स्ड कुपन वरती घेतो. फ्लेक्झिबल तर फ्लोटेबल बॉन्ड अशा प्रकारच्या टाईप मध्ये आपण ते घेत नाही. देन मोस्ट ऑफ द एक्सटर्नल बॉरोइंग्स आर फ्रॉम ऑफिशियल सोर्सेस. मोस्ट ऑफ द एक्सटर्नल बॉरोइंग्स आर फ्रॉम ऑफिशियल सोर्सेस विच आर लॉंग टर्म अँड ओकेजनल इन नेचर. म्हणजे एक तर ते आपण फारच कमी घेतोय एक्सटर्नल सोर्सेस मधून आणि दुसरं जे घेतोय ते ऑफिशियल सोर्सेस मधून जास्त घेतोय. देन थर्ड आस्पेक्ट वाय दिस low currency risk is there and interest rate risk is low. Majority of public debt is owned by institutional segment. बँकेचं, इन्शुरन्स कंपनीचं यांचं डेप्ट जास्त आहे रॅदर दॅन इंडिव्हिज्युअल ऍक्टर्स. कमर्शियल बँकचं जे लोन आहे ते सगळ्यात जास्त आहे 37.77%. So these are the some of the factors which minimize the our or सिक्युअर आवर पब्लिक डेप्ट पोर्टफोलिओ. असा प्रश्न डायरेक्ट मेन्सला किंवा प्रिलिमला दोन्हीमध्ये येऊ शकतो की पब्लिक पोर्टफोलिओ आपलं लो रिस्की का आहे, तर त्याचे हे रिझन्स आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नाउ वी विल सी one scheme that is mentioned in the economic survey, that is retail direct scheme by the RBI. Retail direct scheme by the RBI. See, government security is one of the safest investment option available. गव्हर्नमेंटच्या ज्या सिक्युरिटीज असतात, गव्हर्नमेंटचे जे रोखे असतात त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणं हा एक सेफेस्ट ऑप्शन आहे. But what happened? Majority of the investor in India are of low income group. ज्यांच्याकडे इतका पैसा नाहीये की ते एवढ्या मोठ्या सम मध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. Keeping that thing in mind, RBI has launched retail direct investment scheme. म्हणजे तुम्ही फार मिनिमम अमाऊंट 10,000 रुपये पण इन्व्हेस्ट करू शकता आणि मॅक्झिमम 2,000 करोड इन्व्हेस्ट करू शकता. त्यासाठी तुम्हाला रिटेल डायरेक्ट गिल्ड अकाउंट ओपन करावं लागेल. Then we will see certain facts related to state finance. See, the condition of state finances also in terms of fiscal deficit deteriorated in context of COVID-19 pandemic, but that was very much expected or very much reasonable. Revenue of state, revenue deficit of state also increased from 0.1% in 2018-19 to 2% in 2020-21. आपण मगासपासून म्हणतो की रेव्हेन्यू डेफिसिट असणं धोक्याचं आहे, ते 0%च असलं पाहिजे. कारण रेव्हेन्यू डेफिसिट आहे म्हणजे काय, गव्हर्नमेंटला डे टू डे त्यांच्या कन्झम्पशन किंवा खर्चाच्या ऍक्टिव्हिटीसाठी पण कर्ज घ्यावं लागतंय अशी कंडिशन निर्माण झालेली आहे. सो इट इज 2% बिकॉज ऑफ COVID-19 पॅन्डेमिक लाईक सिच्युएशन. दीज आर व्हेरियस इंडिकेटर्स, मेजर डिफिसिट अँड डेप्ट इंडिकेटर्स ऑफ द स्टेट्स. त्याच्यामध्ये त्यांनी ग्रॉस फिस्कल डेफिसिट किती आहे, रेव्हेन्यू डेफिसिट किती आहे, डेप्ट टू जीडीपी रेशो किती आहे. सो नो रिक्वायरमेंट टू रिमेंबर दिस फॅक्ट, बट एक ओव्हरव्ह्यू घेऊन ठेवा, लक्षात घ्या की काय रेंज आहे आणि कशा प्रकारचे ट्रेंड्स दिसून येतात. गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट हॅज कंटिन्यूड वन स्कीम, इट इज स्पेशल स्कीम फॉर स्पेशल असिस्टन्स टू स्टेट्स फॉर कॅपिटल एक्सपेंडिचर फॉर 2011 and 22. आपण बघितलं की सेंट्रल गव्हर्नमेंटनी काय केलं, त्यांची फिस्कल पॉलिसी इम्प्लिमेंट करताना फेजेस मध्ये काम केलं. पहिल्या फेजेसमध्ये त्यांनी व्हल्नरेबल सेक्शनला सेफ्टी नेट्स प्रोव्हाइड करायला प्रायोरिटाइज केलं. सेकंड फेजला प्रोडक्शन इन्सेंटिव्हाइज केलं थ्रू कॅपिटल एक्सपेंडिचर. तेच स्टेटच्या लेवलला व्हावं याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटनी काय केलं, एक स्कीम लॉन्च केली, स्पेशल असिस्टंट टू स्टेट्स फॉर कॅपिटल एक्सपेंडिचर. इकॉनॉमिक सर्वेचं असं म्हणणं आहे की या स्कीममुळे कॅपिटल एक्सपेंडिचर स्टेटच्या लेवलला पण वाढताना दिसेल. देन पॉलिसी मेजर्स टू इन्शुअर और एनहान्स द इफिशियन्सी ऑफ गव्हर्नमेंट स्पेंडिंग. आतापर्यंत आपण काय बघत होतो, रिस्ट्रक्चरिंग ऑफ एक्सपेंडिचर. मग गव्हर्नमेंटचं एक्सपेंडिचरचं रिस्ट्रक्चरिंग कशा पद्धतीने झालं पाहिजे हे बघत होतो. बट गव्हर्नमेंटची जी स्पेंडिंग होतीये ती पण इफिशियंटली होते की नाही हे बघणं खूप गरजेचं आहे. त्या कंटेक्स्टमध्ये पब्लिक प्रोक्युअरमेंट वरती फोकस करणं, याची इफिशियन्सी वाढवणं महत्वाचं ठरतं.
व्हॉट इज पब्लिक प्रोक्युरमेंट, ज्याला सार्वजनिक खरेदी असं साध्या भाषेत म्हटलं जातं. पब्लिक प्रोक्युरमेंट म्हणजे गव्हर्नमेंटला डे टू डे ऍक्टिव्हिटीसाठी किंवा व्हेरियस ऍक्टिव्हिटीसाठी ज्या खरेदी कराव्या लागतात, सार्वजनिक खरेदी करावी लागते, त्याला पब्लिक प्रोक्युरमेंट म्हणतात. ती मेजॉरिटी ऑफ द करप्शन और मेजॉरिटी ऑफ दी म्हणजे लाल फितीचा कारभार, तो रेड टेपिझम इज सीन इन दिस काइंड ऑफ पब्लिक प्रोक्युरमेंट. अनेक प्रकारच्या भ्रष्टाचाराचे प्रकरणे पब्लिक प्रोक्युरमेंट मध्ये दिसतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आणि इफिशियन्सी आणण्यासाठी गव्हर्नमेंटने काही इनिशिएटिव्ह लॉन्च केले. त्यातले 2 इनिशिएटिव्ह सर्वेने डिस्कस केलेले आहेत. वन इज गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस. An initiative is government e-marketplace. Students should be aware for your prelim examination. What is this government e-marketplace? नावातच त्याच्या आहे, इट इज डिजिटल प्रोसेस ऑफ प्रोक्युरमेंट. डिजिटली प्रोक्युअर केलं जातं. जनरल फायनान्शियल रूल्स 2017 mandates all ministers and departments to procure goods and services available on GM from GEM. थोडक्यात जनरल फायनान्शियल रूल्स जे गव्हर्नमेंटचे आहेत 2017चे, त्याच्यानुसार ज्या गोष्टी गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसवर अवेलेबल आहेत त्या तिथूनच प्रोक्युअर करणं हे ऑल मिनिस्ट्री आणि गव्हर्नमेंटच्या डिपार्टमेंटला मॅन्डेटरी आहे. Then survey says that because of this e-marketplace, there is substantial reduction in the prices of government procurement. म्हणजे ऍटलिस्ट 15 ते 20% तुमचं गव्हर्नमेंटचा जे प्रोक्युरमेंटचा खर्च आहे तो कमी झालेला दिसतो आणि तो खर्च अप टू 56% कमी झालेला दिसतो. सो दिस इज इम्पॉर्टंट स्टॅट दॅट कॅन बी युज्ड इन मेन्स. Then another aspect that is discussed after government e-marketplace by survey is public procurement and project management system. Public procurement and project management system. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस अशी कंडिशन आहे किंवा अशी सिच्युएशन आहे की जिथे गव्हर्नमेंट डे टू डे जे ऍक्टिव्हिटी डे टू डे जे प्रोक्युरमेंट करतं त्याच्यावरती जास्त फोकस आहे. अदर जे ऍक्टिव्हिटी ज्या कॉमन गुड्स नाहीत, नॉन रुटीन गुड्स आहेत, नॉन रुटीन गुड्स त्या प्रोक्युअर करण्यासाठी देयर इज वन सेंट्रल पब्लिक प्रोक्युरमेंट पोर्टल. सेंट्रल पब्लिक प्रोक्युरमेंट पोर्टल इज देअर as per general financial rules of 2017. जनरल फायनान्शियल रूल्स नुसार हे सेंट्रल पब्लिक प्रोक्युरमेंट रूल आहेत. या सेंट्रल पब्लिक प्रोक्युरमेंट रूल मध्ये 3 प्रकारच्या मेथड्स ह्या बिडर्सला सिलेक्ट करताना आहेत. म्हणजे गव्हर्नमेंट प्रोक्युअर करताना काय करतं, एक बीड ठेवतं, कोण जास्त इफिशियंटली बीड करेल त्याला ते प्रोक्युरमेंटचं देतं. नक्की कुठल्या बिडर्सला निवडायचं याचे 3 फ्रेमवर्क किंवा 3 मेथड्स सेंट्रल पब्लिक जनरल फायनान्शियल रूल्स मध्ये दिले आहेत. पहिली मेथड व्हेरी सिंपल, लिस्ट कॉस्ट सिस्टीम मेथड. लिस्ट कॉस्ट सिस्टीम मेथड काय आहे, त्याच्या नावातच आहे, जो सर्वात कमी प्राइस मध्ये करायला तयार होईल ते काम प्रोक्युरमेंट देण्यासाठी तयार होईल त्याला ते कॉन्ट्रॅक्ट देणं, लिस्ट कॉस्ट सिस्टीम. पण या सिस्टीम मध्ये काय होते, आपण फक्त कॉस्ट वरती फोकस करतोय, क्वालिटी वरती फोकस करत नाही किंवा टेक्निकल एक्सपर्टाइज वरती फोकस करत नाहीये. इन सेकंड मेथड क्वालिटी कम कॉस्ट बेस्ड सिलेक्शन, क्वालिटी कम कॉस्ट बेस्ड सिलेक्शन ही प्रोक्युरमेंट और बिडर इज सिलेक्टेड थ्रू बोथ टेक्निकल अँड फायनान्शियल प्रपोजल. आपण एकाच वेळेला क्वालिटी आणि कॉस्ट या दोन्हीचा बॅलन्स करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे टेक्निकल आणि फायनान्शियल प्रपोजल या दोन्हीचा विचार केला जातो. या दोन्हीचा स्कोर आधारे तो बिडर सिलेक्ट केला जातो. थर्ड मेथड इज अ सिंगल सोर्स सिलेक्शन. सी वी हॅव सीन 2 मेथड्स, वन इज लिस्ट कॉस्ट मेथड, देन देट्स क्वालिटी कम कॉस्ट बेस्ड सिलेक्शन, दोनचा बॅलन्स करून केला जातो. देन थर्ड इज सिंगल सोर्स सिलेक्शन. काय झाले की 2 किंवा 3 बिडर्स आहेत, समजा वेंडोर्स आहेत जे गव्हर्नमेंटला प्रोक्युरमेंट देण्यासाठी उत्सुक आहे. त्या दोघींकडे पण ते जे गव्हर्नमेंटची रिक्वायरमेंट आहे ती आहे,